मुरबाड नगर या राष्ट्रीय महामार्गावरील माळशेज घाट दरवर्षीप्रमाणे वाहतुकीस धोकादायक झाला आहे. रविवारी रात्रीच्या सुमारास घाटातील रस्त्यावर डोंगरावरील मोठमोठी झाडे आणि मातीचा मलबा संततधार पावसाने मुख्य रस्त्यावर आल्याने येथील वाहतूक बंद करण्यात आली. परंतु काही तासातच टोकावडे पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुहास खरमाटे, राष्ट्रीय महामार्ग विभागाचे सुनील पाटील, वाहतूक पोलीस, वनविभागाचे कर्मचारी यांनी या महामार्गावरचा मातीचा ढिगारा व झाडे बाजूला करून एकेरी वाहतूक सुरळीतपणे सुरू केली. परंतु या परिसरात सतत पडणारा पाऊस, दाट धुके आणि दरड कोसळण्याचा धोका असल्याने मंगळवारच्या संध्याकाळपर्यंत वाहतूक पूर्ववत सुरू होण्याची शक्यता मुरबाडचे तहसीलदार अमोल कदम यांनी संघर्ष न्यूजला सांगितले. संजय बोर्गे, संघर्ष न्यूज, मुरबाड. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या संघर्ष न्यूजला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्स मिळवण्याकरिता बेल आयकॉन दाबायला विसरू नका.